या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। वैभववाडी खून प्रकरणी शहरात निषेध रॅली। माडखोल ग्रामस्थांचं आंदोलन, महावितरणला धडक। आणि कुडाळमधील त्या युवकाची मृत्यूशी झुंज ठरली अपयशी। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कणकवली बस स्थानकात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत। खड्ड्यातून बसचालकांना कसरत करावी लागत आहे। बसमधील प्रवाशांना देखील याचा त्रास होत आहे। तसेच बस जाताना पाणी प्रवाशांच्या अंगावर उडत आहे। याबाबत अनेक प्रवाशांनी तक्रारी केल्या आहेत। तसेच बस स्थानकातील संरक्षण भिंत देखील कोसळली आहे। बस स्थानकात स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनला असून येत्या 10 दिवसात सुधारणा न केल्यास बस स्थानकात धडक देण्याचा इशारा युवा सेनेच्या वतीने देण्यात आला आहे। आम्ही दुरावस्था झालेली आहे ती आम्ही पाहिलेली आहे, तुमच्या माध्यमात सुद्धा पाहिली आणि आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्याची पाहणी केली होती। आणि कणकवली जे बस स्थानक आहे त्या ठिकाणी बरेचसे खड्डे पडलेले आहेत, भिंती पडलेल्या आहेत, काही ठिकाणी अस्वच्छता आम्हाला दिसली की साफसफाई पण केली गेली नाही आहे। त्यामुळे आम्ही आगार व्यवस्थापक आहेत DC साहेब त्यांना भेट दिली आणि त्या भेटीप्रसंगी त्यांना आम्ही हे सगळ्या वस्तुस्थिती जी आहे ती सगळी सांगितलेली आहे आणि त्यानुसार त्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे की ह्यापुढे जे खड्डे असतील ते भरले जातील, साफसफाई ठेवण्यात येईल आणि ज्या भिंती कोसळल्या आहेत त्या पण त्याच्यावरती सुद्धा उपाययोजना करण्यात येईल। आम्ही त्यांना त्याचवेळी सांगितलेलं आहे की ह्या उपाययोजना लवकरात लवकर तुम्ही कराव्यात, कारण प्रवाशांचे ह्यामागे हाल होत आहे। कणकवली तालुक्यातनं या ठिकाणी प्रवासी येतात, बाजारासाठी येतात आणि कणकवली एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी प्रवासी येणं आणि अशा दूरस्थांना त्यांना सामोरं जावं लागणं ही आपली दुर्दैवाची गोष्ट आहे। त्यामुळे तुम्ही ह्या समस्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर सोडवाव्यात। येत्या 10 ते 15 दिवसात तुम्ही या समस्या सोडवल्या नाहीत तर परत आम्ही या ठिकाणी येणार आणि परत या ठिकाणी आम्ही धडक देणार आणि तुम्हाला याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही अशी आम्ही त्यांना विनंती केली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। वैभववाडी सोनाळी खून प्रकरणाच्या निषेधार्थ शहरात रॅली काढून निषेध करण्यात आला। नमस्कार, मी श्रीधर साळुंखे। अगदी मंगळवारी एक सोनाळीत एक घटना घडली होती की एका वयोवृद्ध महिलेचा खून करण्यात आला होता आणि त्या खून प्रकरणाचा पोलिसांनी चांगल्या प्रकारे तपास चालू आहे आणि या समर्थनात आज आपण पाहू शकता की शहरवासी एकवटले आहेत, सोनाळी गावातील ग्रामस्थ आहेत। त्यांनी आता एक या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी एक रॅली काढलेली आहे आणि त्याकरता हे सर्व वैभववाडीकर आहेत ते सहभागी झालेले आहेत, आपण पाहू शकता।
आपण पाहू शकता की कशा पद्धतीने जे वैभववाडीतले ग्रामस्थ आहेत ते या निषेध रॅली सहभागी झालेले आहेत. त्या संशयित खुनाचा निषेध केला जातो आहे आणि पोलिसांचं समर्थन केलं जातं. पोलिसांचा जो तपास केला त्या तपासाचं समर्थन केलं जातं आहे. सर्व तालुक्यातील पदाधिकारी आहेत, राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत ते या रॅली सहभागी झालेले आहेत. सोनाळी, डावळे तसेच विविध भागातील जे ग्रामस्थ आहेत ते या रॅलीत सहभागी झालेले आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. वैभववाडी सोनाळी खून प्रकरणी पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांनी ग्रामस्थांना महत्त्वाचं आवाहन केलं आहे. पाहूयात. परवा आपल्याकडे सोनाळी गावामध्ये जो काही प्रकार घडलेला आहे तो अतिशय भयानक आहे. त्या अनुषंगानं मी जरी सुट्टीवर होतो तरी जे पोलीस स्टेशनला अधिकारी आणि अंमलदार होते त्यांनी घटनेची तात्काळ दखल घेऊन आरोपीला एक 15 ते 20 मिनिटांमध्येच ताब्यात घेतलेला आहे. काही डाऊट्स होते किंवा काही गुप्त बातम्या होत्या. आणल्याच्या नंतर खात्री केलेली आहे की सदरचा ऑफेन्स त्यांनीच केलेला आहे. घटनास्थळी माझ्यासह माझ्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पण भेटी दिलेल्या आहेत आणि गुन्ह्याचा तपास कसा करावा आणि आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा कशी व्हावी आणि आरोपी बाहेर कसा येऊ नये या संदर्भात सविस्तर सूचना दिलेल्या आहेत. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर काल आणि परवा परत 2 दिवस वेगवेगळे शिष्टमंडळ येऊन निवेदन देत आहेत. आज तुम्ही सर्व पक्षीय तसेच नावळे आणि सोनाळी गावच्या सर्व उपस्थित ग्रामस्थांनी पण निवेदन दिलेलं आहे. ते प्राप्त आहे. तुमचे सर्व निवेदन वाचलेले आहेत. गुन्हा भयानक आहे. जरी 302 प्रमाणे गुन्हा दाखल झाला असेल तरी त्याला अजून पण कलम वाढण्याची शक्यता आहे. गुन्ह्याचा तपास अतिशय सखोलपणे चालू आहे. एक पथक तयार केलेलं आहे. मी स्वतः तपासी अंमलदार आहे. गुन्ह्याबद्दल कुठल्याही प्रकारचा डाऊट घेण्याचं काही कारण नाही. उलट तुमचं म्हणणं आहे सर्वांचं की फास्ट ट्रॅकमध्ये गुन्हा वर्ग करावा किंवा लवकरात लवकर गुन्ह्याचा तपास पूर्ण व्हावा. कुठल्याही गोष्टीचा जर फास्ट तपास करायला गेलं किंवा कुठलंही काम जर आपण करायला गेलं तर त्याच्यामध्ये चुका होण्याची शक्यता जास्त असते. आपल्याकडे गुन्ह्याचा तपास करण्यासाठी 90 दिवसाचा कालावधी आहे, म्हणजे जवळपास 3 महिनेच. त्याच्यापूर्वीच एकदम सविस्तर आणि छानपैकी तपास आमच्याकडे होईल आणि हा आरोपी बाहेर सुटणार नाही याची पण आम्ही पूर्णपणे काळजी घेऊ. ठीक आहे. आणि तपासाअंती एक परिपूर्ण दोषारोपपत्र मान्य न्यायालयात सादर करून आरोपीला जी 302 साठी आणि इतर अन्य कलमासाठी शिक्षा आहे, जन्मठेप असेल किंवा काय तुम्ही सांगू शकत नाही, ते मान्य कोर्टाचे निर्णय असतात. परंतु तपास परिपूर्ण केला तरच कोर्टामध्ये शिक्षा होते, गुन्हा साबित होतो. त्यासाठी मी अगदी पूर्णपणे तुमच्या सहकार्याने चांगल्यात चांगला तपास करून त्या आरोपीच्या विरुद्ध लवकरात लवकर चार्जशीट मान्य न्यायालयात सादर करेल. त्यातून तुम्हाला सांगितलं. दुसरं, त्या आरोपिताची जर काही प्रिव्हियस हिस्ट्री असेल, काही आहे आम्हाला समजलेले आहे, अजून ज्ञात करून घेतो आहे आणि संबंधित त्यांच्या त्या पोलीस स्टेशनला ज्या ठिकाणी ऑफेन्सेस दाखल आहेत त्या ठिकाणी पत्रव्यवहार करून त्याचे जे काही जामिनावर सुटून आलेला आहे त्या ऑफेन्समधून त्यांचे पण तिथले जामीन रद्द करण्यासाठी पण मी स्वतः प्रयत्न करेन की तो इथून जरी सुटला तरी तिकडच्यानी त्यांनी लगेचच त्यांच्या ताब्यात घ्यावा आणि तो कंटिन्यू मध्ये राहावा. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पोलिसाला पण काही सहकार्याची गरज असते. जशी गोपनीय यंत्रणा असेल, कोणी साक्षीदार असतील, काही पुरावे चांगल्या प्रकारे कलेक्ट करण्यासाठी. तर आम्ही पण पोलीस प्रशासन तुम्हाला विनंती करत आहे की ज्याला जे काही माहिती आहे न घाबरता, कसल्याही प्रकाराला न घाबरता पोलिसाला सहकार्य करावं आणि त्या अनुषंगाने जी माहिती आहे ते सांगण्यासाठी पोलीस स्टेशनला वैयक्तिक आमच्याशी संपर्क साधावा एवढी विनंती करतो. तुमच्या सर्व अर्जाची दखल घेऊन, निवेदनाची दखल घेऊन परिपूर्ण चार्जशीट लवकरात लवकर तयार करून मान्य न्यायालयात सादर करतो आणि त्या मैताला आणि त्याच्या नातेवाईकाला न्याय देण्याचा मी पुरेपूर 100% प्रयत्न करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. वैभववाडी सोनाळी खून प्रकरणी आमदार नितेश राणेंनी पोलिसांना सुद्धा महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. पाहूयात. सर त्याच्यात 302 प्रमाणात दाखल झाला आहे गुन्हा. आरोपी अरेस्ट केलेला आहे. 5 दिवसाचा PCR आहे. गुन्ह्याच्या अनुषंगानं जे काही त्याच्या अगेन्स्ट मध्ये पुरावे आहेत ते आपल्याला जवळपास 80% पुरावे मिळालेले आहेत आणि तपास बरोबर आहे. बरोबर आहे. तो क्रिमिनलच आहे. तो एकदम क्रिमिनल माइंडेड पर्सन आहे. त्याच्यावरती प्रिव्हियस हिस्ट्री त्याची जवळपास 10 ऑफेन्स दाखल आहेत त्याच्यावरती. येस सगळ्या गोष्टी होऊन जातील. मी कालच त्यांना होऊन जाईल सर, सर्व होऊन जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. कुडाळ इथं शॉक लागून जखमी झालेल्या धनंजय फाले या युवकाचं गोवा बांबोळी येथे उपचारादरम्यान आज निधन झालंय. धनंजय फाले याला कुडाळ इथं विजेचं काम करताना पोलवरती 21 जुलैला शॉक लागला होता. यानंतर त्याला ओरुस येथील रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं होतं. यानंतर त्याची तब्येत बिघडल्यानं गोव्यातील बांबोळी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. बरेच दिवस त्याच्यावरती उपचार सुरू होते. अखेर त्याची आज प्राणज्योत मावळली. धनंजयचे घर माणगाव खोऱ्यातील महादेवाचं किरोड येथे आहे. त्याच्या जाण्यानं गावावरती शोककळा पसरली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. विजेच्या लपंडावासह गावाला कायमस्वरूपी वायरमन नसल्यानं संतप्त झालेल्या माडखोल ग्रामस्थांनी सावंतवाडी वीज वितरण कार्यालयाबाहेर ढोल बडवत प्रतिकात्मक तिरडी आंदोलन छेडलं. महावितरण प्रशासनाचं लक्ष वेधून इशारा देऊन देखील त्याची दखल न घेतली गेल्यानं आज एक टोकाचं पाऊल माडखोल ग्रामस्थांनी उचललं आहे. पाहूयात. यावेळी वीज वितरणच्या कारभाराबाबत ग्रामस्थांसह सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी नेत्यांनी नाराजी व्यक्त करत महावितरणच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. कोणाची कंप्लेंट येणार नाही. एप्रिल मे महिन्यामध्ये तुमच्या लाईटी नाहीत. एप्रिल जून सोडून द्या. नाही तो विषय नाही. ठीक आहे, थोडाफार पावसाळ्यात झालं असेल. पावसाळा कुठे? एप्रिल मध्ये पावसाळा होता का? मे मध्ये पावसाळा होता? जून मध्ये पण पावसाळा नव्हता यावर्षी. त्यांनी जेव्हा 3 महिन्यापूर्वी तुमच्यावर पत्रव्यवहार केला त्याच्यासाठी तुम्ही पाठपुरावा काय केला? केला साहेब. आपले दर महिन्याला 2 वेळा तुम्ही आंदोलन सगळीकडे दर महिन्यालाच आपले रिपोर्ट जात असतात. आपण त्यांना कळवत असतो. तुम्ही एक सांगा, जे बाहेर तुम्ही देतात ना त्यांना पोलवर चढण्याची अथॉरिटी आहे? पोलवर चढण्याची अथॉरिटी आहे. आता त्या दिवशी तू कुडामध्ये अडकला, चिकटून राहिला, नंतर त्याच्या जबाबदारी घेतली नाही. तू चढला कशाला? साहेब लेखी द्या मला, त्यांना चढण्याची अथॉरिटी आहे म्हणून. मला एक सांगतो, कसे तुमचे अधिकारी कर्मचारी जाऊन बिलासाठी फिरतात ना आणि कसे लोक त्रास करतात आम्हाला माहित आहे. लोक तुम्ही कनेक्शन काय भीक मागून आणून लोक पैसे भरतात, पण तुमचं कनेक्शन साहेब एवढी तुम्ही म्हणू नका तेव्हा हे 2 दिवस थांबा म्हणून. तुम्ही म्हणता तारीखच गेला तर फक्त तुम्ही त्या घराकडे लोकांच्या येतात. याची तुम्ही लाईन ह्या लिहिलं 2 दिवस लोकांच्या घराकडे पोहोचणार नाही. त्याला सगळं माहिती आहे. गाव माहिती, वाडी माहिती, वस्ती माहिती आहे. मग संतोष सोबत दुसरं म्हणून द्या. संतोष सोबत अनपाडी सावंतवाडी जाणार.
परमनंट तोच आहे फक्त. घाटावर वाटू आजपाडेला ऐका ना साहेब, ती माणूस जबाबदारी उत्तर- आमची संतोष राऊतला सगळं माहितीये, यालाही माहितीये. हा पण नको तुम्हाला जर आम्हाला काय तो. हे केला अजिबात वाद त्याची होणारे आहेत ना, हे लोक म्हणतात तुम्ही साहेब, उद्या कशाला दिसायला पाहिजे दुसरा कोणतं घ्या ना. तुमचे इतर गाव आहेत ना, संतोष अनपडला वाडीला. प्रस्ताव मांडतो मी, काय फायनल डिसिजन नाही घेत आहे मी, फक्त प्रस्ताव मांडला. नको, बाकी सगळं साहेब, दुसरं साहेब, कोण नाही. साहेब, दोन गाडी केला आम्ही. दुसरं कोणच नाही. मग सांगितलं लहानपणापासून मला लहानपणापासून. साहेब, त्याच्यासाठीच मी तुम्हाला रिक्वेस्टली बोलतो. त्याचा प्रस्तावच ठेवू नका. साहेब, त्याच्यावर दुसरं कोणाचं नाही सांगा. रिक्वेस्टली बोलतोय. असताना साहेब एक काम करा. नको ना तो, उगाचच कशाला कोण नाही बसता. म्हणून स्टाफ हा प्रत्येक गावात पाहिजे. फक्त शॉर्टेज असल्यामुळे हा प्रॉब्लेम आला. असता तर द्यायला शॉर्टेज आमची आहे का? तुम्ही सांगा ना, एवढी माणसं असती ना तरी बिलं द्यायला माणसं कशी असतात मग हो, फिरतात वाटायला, वसूल करायला. वसूल करायला रिडिंग घ्यायला माणसं कशी आहे. सर तुमचं बरोबर आहे, पण या पावसाळ्यात आम्ही सप्लायसाठीच हे केलेलं साहेब पुन्हा रिडिंग ते घ्यायला गावात माणूस आम्ही बरोबर बिलासाठी येतो, आलेलो बिल नाही. द्यायला माणूस बरोबर येतो. नाही, नाही. बाहेर बाकीचं काम करायला नाही आला तुम्ही बिलासाठी ना, 3 महिने नाही आला, 3 महिने नाही. माडखोल गाव विस्तारानं मोठा असून वारंवार विजेच्या समस्यांमुळे ग्रामस्थ त्रस्त आहेत. मागील 6 महिन्यांपासून माडखोलमध्ये 2 कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या जीवावर कारभार चालत आहे. 6 महिन्यांपूर्वी परमनंट वायरमनची माडखोल येथून कुडाळ येथे बदली झाल्यानंतर ते पद रिक्त असून वेळोवेळी मागणी करूनही माडखोल गावासाठी परमनंट वायरमनची नियुक्ती होत नाही. त्यामुळे महावितरण कार्यालयाबाहेर माडखोल ग्रामस्थांनी ढोल ताशे बडवत प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून तिरडी आंदोलन केलं. यावेळी नवीन नियमित कर्मचारी मिळेपर्यंत संतोष डोईफोडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, असं पत्र उपकार्यकारी अभियंता यांनी माडखोल सरपंच उपसरपंच यांना दिलं. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे बाळा गावडे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य मायकल डिसोजा, माडखोल सरपंच सुष्णवी राऊळ, उपसरपंच कृष्णा उर्फ जीजी राऊळ, सूर्यकांत राऊळ, आबा सावंत, राजकुमार राऊळ, संतोष राऊळ, हिदायतुल्ला खान, यशवंत गावडे यांसह मोठ्या संख्येने माडखोल ग्रामस्थ उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची काल दिल्लीत भेट घेत कोकण रेल्वे संदर्भातील मागण्यांबाबत चर्चा केल्यानंतर नांदगाव रेल्वे स्थानकावरती तुतारी एक्सप्रेसला थांबा देण्यात आला आहे. अवघ्या 24 तासात रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंजुरी दिली आहे. दरम्यान गेली अनेक वर्षे प्रलंबित असलेल्या सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचा प्रश्नासह स्थानकावरती एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा म्हणून आवाज उठवणाऱ्या सावंतवाडीकरांच्या मागण्यांचं काय झालं की सावंतवाडीकरांना कोणी वाली उरलं नाही, असा सवाल प्रवाशांकडून व्यक्त होत आहे. पाहूयात. पर्यटन जिल्हा सिंधुदुर्गसह महाराष्ट्राचं शेवटचं रेल्वे स्थानक हे सावंतवाडी आहे. परंतु सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं रखडलेलं काम पूर्णत्वास यावं, तसंच मोजक्याच गाड्यांना थांबा असल्यानं अधिकच्या रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा या प्रवासी संघटनांच्या मागण्यांना रेल्वे प्रशासनाकडून आजवर केवळ केराची टोपलीच दाखवली गेली आहे. सावंतवाडी स्थानक हे शहराबरोबर असूनही उत्पन्नाच्या बाबतीत अग्रक्रमांकावरती आहे. मात्र तरीही केवळ 9 रेल्वे गाड्यांना इथे थांबा दिला गेला आहे. तर सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं फेज 1चं काम होऊन फेज 2चं काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. ते कधी पूर्णत्वास येईल याबाबत अवाक्षरही कोणी काढत नाही. टर्मिनस तर लांबची गोष्ट, रेल्वे गाड्यांना थांबे सुद्धा मिळत नाहीत. रेल्वेनं ये जा करायला सावंतवाडीकरांना कुडाळवारी करावी लागते. शहरातील नागरिकांना नाहक अर्धा तास बाय रोड प्रवासात घालवावं लागत आहे. तालुक्यातील इतर गावातील प्रवाशांबद्दल न बोललेलंच बरं. जर स्वतःची 4 चाकी किंवा दुचाकी असेल तर ठीक, अन्यथा सरकारी वाहनांचा विचार केला तर प्रवाशांचे होणारे हाल बघायलाच नको. याचा विचार कोण करणार आहे, हा एक यक्षप्रश्न बनून राहिला असून टर्मिनससह या ठिकाणी अधिकच्या रेल्वे गाड्या व एक्सप्रेसला थांबा द्यावा अशी मागणी रेल्वे प्रवाशांकडून होत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. मंगळवार दिनांक 1 तारीख रात्री 7च्या दरम्यान सोनाळी वानेवाडे येथील राहणारी जयश्री साटम ही महिला वयोवृद्ध होती आणि ती त्या घरात एकटी राहत होती आणि त्या एकटी राहत असल्याचा फायदा उठवून आरोपीने तिच्या अंगावरचे कपडे काढून तिच्यावर जबरदस्त 6 ते 7 वार केलेले आहेत आणि ते वार असे आहेत जवळजवळ 7 ते 8 इंचाचे खोल आणि 15 सेंटीमीटरचे लांबीचे असे वार त्या ठिकाणी प्रत्यक्षात आम्ही पाहिले. योगायोग असा की आमच्या त्या पाहुण्याची कृपा असेल, आमचे गावचे सरपंच आतमध्ये आरोपी वार करतोय आणि सरपंच दरवाजावर आहेत. हा योगायोग म्हणजे ते पैसे द्यायला गेले होते, पैशाचा व्यवहार होता. हे सगळं आम्हाला माहिती पण होतं, त्यांचे पैशाचे व्यवहार असतात. तर त्यांचा मुलगा चिऱ्याचं काम करतोय, ती बचत गटाची काम करते, असा जो विषय आहे. त्यामुळे सरपंच त्या ठिकाणी जर गेले नसते तर हा प्रकार उघडकीला येतच नव्हता. त्याने रात्रीत हे सगळे पुरावे नष्ट केले असते. बाजूला नदी होती आणि म्हणून आम्ही गावच्या वतीने आधी पहिलं सरपंचांचं अभिनंदन करतो. हां, जे आहे ते आहे आणि त्याने जे काय केलं ते अतिशय घृणास्पद, अतिशय निंदनीय प्रकाराचं आहे आणि हे असं कुठेही महाराष्ट्रातच नव्हे तर अखंड जगात हा प्रकार कुठे घडू नये यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाकडे या ठिकाणी सगळ्यांनी धाव घेतली आहे. सर्व संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, सर्व पक्षीय आहेत. या ठिकाणी आम्ही पक्षभिक्ष काय बघणार नाही. काय ही सर्व जनतेची कळकळ आहे. हा जो प्रकार घडला आहे तो जो प्रत्यक्ष आम्ही बघितला आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी धाव घेतली आहे. पोलिसांनी आम्हाला अतिशय चांगलं सहकार्य केलं कारण आम्ही त्या गावचे जबाबदार आहोत. आम्ही तिथे प्रत्यक्ष बघतोय आणि अशाच प्रकारे पोलिसांनी आता जसं साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे तो सुटू नये या पद्धतीचा तपास काम शेवटपर्यंत करावं अशी मी त्यांच्याकडे विनंती आम्ही केलेली आहे आणि त्याला फाशी ही झालीच पाहिजे. हा उद्या सुटून आल्यानंतर या संपूर्ण गावाला अतिशय भीतीचं वातावरण आहे महिलांना आणि म्हणून महिलांची सुद्धा दखल घेऊन प्रशासनाने त्या बाबतीत सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगतो की आता भाईनी सांगितलं तुम्हाला की या सगळ्या गोष्टीचा आय विटनेस म्हणून स्वतः सरपंच एक प्रतिष्ठित व्यक्ती पण आहे आणि सरपंच या गोष्टीचा आय विटनेस आहे. तर सुरुवातीला असं झालं की वैभववाडी तालुक्यातच होतो मी, चौकामध्ये इथे आलो आणि सकाळी आमची अशी सकाळी 9:30 वाजून 7 मिनिटाने या म्हणजे काकीचा मला फोन आला की सरपंच साहेब आमचं एक पैशाची देवाणघेवाण होती, त्यांच्या मुलाचे मी पैसे द्यायचे होते आणि ते पैसे त्यांनी म्हटले की तू आज सरपंच तुम्ही आज माझ्याकडे द्या कारण मी उद्या बुधवारी घरी जाणार आहे. तर त्या निमित्ताने मी काय केलं की मला दिवसभर ऑफिसचं काम होतं आणि तिला मी सकाळी 9:30 वाजता फोन आला. त्यावेळी त्यांना मी सांगितलं की बाबा मी आज काही करून येते, आलास तर आजच ये कारण उद्या आलास तर मी घरी नाही आहे असं त्यांनी फोनवरनं मला सांगितल्यानंतर माझं दिवसभर माझं ऑफिसच्या कामामध्ये मी काय त्यांच्याकडे जाऊ शकलो नाही आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण एक सरपंच एक जबाबदार व्यक्ती होता आणि आपण दिलेला शब्द जर पाळला नाही तर ती काकी काय म्हणेल या उद्देशाने मी काय केलं की संध्याकाळी 7:15 दरम्यान वैभववाडीला आलो. अर्बन बँकेच्या ATMमधनं मी 2,000 रुपये काढले आणि त्यानंतर मी आमच्या गावातल्या बाबा पान टपरीवाला आहे त्या ठिकाणी आलो, त्याच्याशी एक चर्चा केली आणि त्यानंतर मी माझ्या मुलांसाठी खाऊ घेण्यासाठी समीर जे स्टोअर आहे त्या ठिकाणी खाऊ घेतलं आणि मी त्या काकीला पैसे देण्यासाठी निघालो. माझा असा समज होता की तिला पैसे दिल्यानंतर तोच रस्ता सरळ माझ्या घरी जातो आणि तिला पैसे दिल्यानंतर मी घरी जाईन अशा उद्देशाने त्या ठिकाणी मी पोचलो असताना त्या ठिकाणी मला सर्वप्रथम आतमध्ये एंट्री करताना त्या ठिकाणी एक जेंट्स ची चप्पल दिसली, म्हणजे एक पुरुष चप्पल घालतो ती चप्पल त्या ठिकाणी मला दिसली आणि ते मी काळजीपूर्वक बघितला
कारण ती महिला असते. मग मला वाटलं ती चप्पल त्याच्या मुलाची वगैरे असेल आणि अशा अनुषंगाने मी पुढे जाऊन त्या ठिकाणी त्यांच्या घराच्या लाईटीजवळ गेलो आणि वरांड्यात जाऊन म्हातारी आहे का आतमध्ये, तर डोकावून बघताना आतील लाईट चालू होता. तर त्यानंतर मी लाईट चालू असल्यामुळे म्हटलं आजी काय आहे, कारण तिला सवय आहे टी व्ही लावून ती नेहमी लाईट लावून बसत असते. तर त्या अनुषंगाने मी डायरेक्टली जाऊन त्यामध्ये दरवाजा प्रेस करून काकी असा आवाज देऊन जेव्हा मी दरवाजा खोलला तर प्रत्यक्ष माझ्यासमोर ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. थोडंसं लाईटली ती म्हणजे असं थोडासा जीव तिच्यामध्ये होता. आणि जो आरोपी आहे आता याला मी स्पष्टपणे तिच्या वरच्या म्हणजे मानेच्या भागाजवळ तो तिथे बसलेला होता आणि मला बघताच त्या क्षणी दरवाजा तो आतमध्ये निघून गेला. त्यानंतर मी पुन्हा आलो बाहेर ओरडत की कोणी म्हणजे बाजूच्या लोकांना आवाज देण्याचा प्रयत्न केला असा कोणी आला नाही. त्याच्यानंतर त्यांच्या बॅक साईडला एक शिरावडेकर म्हणून राहतात, तर त्यांच्याकडे जाऊन मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. तर त्या मुमेंटला तो पुन्हा एकदा तो काय त्याचा मर्डर वेपन्स जो होता तो उचलण्यासाठी येताना पुन्हा तो मला स्पष्ट दिसला आणि तो तिथून नेमकं काय घेऊन गेला ते स्पष्ट दिसलं नाही. परंतु माझा असा अंदाज आहे की पुन्हा तो जो काय हत्यार उचलण्यासाठी आला त्यावेळी त्याचा चेहरा मी स्पष्टपणे बघितला. आरोपीला मी ओळखलेला आहे आणि मी पोलिसांना तशी माहिती लगेच ताबडतोब फोन करून पोलिसांना बोलवलं. असा प्रकार आमचा झालेला आहे. ग्रामस्थांना बोलून आणलं आणि त्यानंतर पोलीस यंत्रणाने अतिशय चांगल्या पद्धतीने ताबडतोब सगळी यंत्रणा राबवून त्या ठिकाणी त्या आरोपीचा पूर्ण तपास करून त्याला अटक केली. यापूर्वी त्यांनी श्वान पथकसुद्धा आणलं. त्यानंतर श्वान पथकने ते डिटेक्ट केलेलं आहे आमच्या सर्व ग्रामस्थांच्या समोर. ते तिथे नंतर आरोपीला इकडे घेऊन आले. अशा एकंदरीत असा प्रकार झाला. आज गावाच्या वतीनं आपण एक निषेध मोर्चा काढला. पोलिसांकडे काय मागणी केली आहे? आमची पोलिसांकडे एवढीच मागणी आहे, ज्या पद्धतीने आतापर्यंत पोलिसांचा जो सहकार्य लागलेला आहे अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी तपास केलेला आहे. जो तपास अशा पद्धतीचा पारदर्शक असावा आणि जो एवढा निर्गुण हत्या करणारा एकदम विकृत बुद्धीचा जो आरोपी आहे त्या आरोपीला फाशीची किंवा जन्मठेप अशी मोठी शिक्षा व्हावी हीच आम्ही त्यांच्याकडे म्हणजे त्या निवेदन आणि त्यांचं निवेदन देताना आम्ही पोलीस प्रशासनाचा कौतुकास्पद आहेत असं त्यांना आम्ही त्या निवेदनात म्हटलेलं आहे. या आमच्या गावच्या रहिवासी होते नावे गावच्या, त्या सोनाई गावात राहत होत्या. जेव्हा ही घटना घडली तेव्हा सोनाईचे सरपंच भीमराव भोसले त्यांनी हे उघडकीस आणले हा सगळा प्रकार. त्यांचं आम्ही माझ्या गावातर्फे अभिनंदन करते. तसंच या अशा विकृत समाजात जी काही लोक आहेत आणि अशा समाजात ही लोक त्याला आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, जन्मठेपेची शिक्षा व्हावी असं मी गावाकडून सांगते. आणि अशी शिक्षा व्हावी की परत कोणाचं धाडस व्हायला नाही पाहिजे की हे असे प्रकार घडून येतील म्हणून. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. सगळ्यांक देव बरो दीस दिवं. आतां हांव बेळगांवच्या एक नामनेचे शोरूम जे आसा सगळे गोंयकारांच्या पसंतीचे ते BSC मॉला भितर आसा आणि एक श्रावण म्हयन्याची जे श्रावणोत्सव जातलो हांगा ते श्रावण म्हयन्याचे सण सुरू येतले त्या खातीर आमच्या BSC मॉलांच्या संचालकांनी एक स्पेशल ऑफर दवरलेली आसा. आमच्या सांगात आसात चंद्रशेखर, मृणाल आणि विवेक हे 3 संचालक आसात. तर त्या स्कीम बद्दल ते जे एक 20% डिस्काउंट जो त्यांनी सुरू केला ताच्या खातीर एक माहिती त्याच्याबद्दल माहिती दितले आमचे VU चंद्रशेखर. थँक्यू. हॅलो एवरीवन. दिस इज double discount offer from BSC and it also it is called as a Shravan Sambrama. The speciality of our double discount and Shravan Sambrama is the discount what we are offering is on the fresh stock. So normally in the market everyone offers discount on clearance sales.
that is which is there on the last season or old stock. The clearance sales they offer a discount. But the speciality of BSE double discount is we are giving double discount. That is normally throughout the year we give 10% discount on MRPs. In this double discount period we give additional 10%, means 10% plus 10%. This double discount on fresh stock and new arrivals. This is the speciality of BSE double discount. So this is a genuine discount for the customer who can get the genuine benefit for this upcoming festivals in Shravan Mas. So this year we are launching double discount in BSE Belgavi. It starts from August 6th, Sunday. So the speciality of double discount is BSE, as you all know, we offer 10% discount throughout the year. So during double discount, we offer the 10% plus a special discount of 10% to all our customers. And we are doing this during the Shravan Masa, that is starting from August 6th, this Sunday. So we request all the Goans to please come and make use of this period, because it is not a clearance sale where it is on the remaining stock. This double discount is on the fresh stock which is newly arrived. So this is something that all of you will enjoy. You will love the product, and you yourself will tell your neighbors and your friends that BSE mein we had gone, we got this, please come and see it. So we would heartily welcome all of you to please come and experience double discount at BSE Belgavi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. अतिशय धडाडीनं, कल्पकतेनं आणि वेगानं काम करणारे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांचे नेतृत्व पाहता जिल्हा बँकेची प्रगती राज्यात नव्हे तर देशात नंबर 1 असेल असा विश्वास रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार निलेश राणे यांनी व्यक्त केला. जिल्हा बँकेच्या चौके शाखेच्या ATM सेंटरचे लोकार्पण माजी खासदार निलेश राणे यांनी केलं. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक व्हिक्टर डांटस, संदीप परब, मेघनाथ धुरी, नांदुर्ग गावचे माजी सरपंच रामचंद्र चव्हाण, चौके गावचे सरपंच राजा गावडे, पंचायत समिती सभापती मनीषा वराडकर, आंबेरी विकास सहकारी संस्थेचे चेअरमन कृष्णा करलकर, खरेदी विक्री संघाचे संचालक सुरेश चौकेकर तसेच बँकेचे जागामालक विष्णू गावडे आदी उपस्थित होते. यावेळी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात बँकेच्या 4 ग्राहकांना ATM कार्ड वितरित करण्यात आली. त्यावेळी जागामालक विष्णू गावडे यांचा सत्कार खासदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला. ते कोणीतरी उल्लेख केला, चिरे व्यावसायिक इथे मोठे आहेत, आजूबाजूच्या परिसरामध्ये वाळू व्यावसायिक मोठे आहेत. आता तुमची कसोटी आहे ते वाळू व्यावसायिकांना कुठेतरी जोडा बँकेशी, ती खरी कसोटी आहे तुमची. आता त्यांचे सगळ्यांचे अकाउंट आहेत का मला माहित नाही, पण त्यांचे अकाउंट उघडा आणि त्यांना सगळ्यांना या जिल्हा बँकेच्या प्रक्रियेमध्ये आणा. कारण का मला असं वाटतं इकडून पुढे आपण गेलो हे सगळे वाळू व्यवसायाचाच पुरा भाग आहे. तोही उलाढाल, तीही उलाढाल मोठी आहे, ती आपल्या बँकेची जोडा. आपण जसे मागे आपल्या एका मीटिंगमध्ये मी जेव्हा शेतकऱ्यांबद्दल बियाण्यांची मीटिंग होती तेव्हा मी आपल्याबरोबर होतो. पावसाळ्याच्या अगोदर शेतकऱ्यांना काय लागतं, किती प्रमाणात लागतं, हे जे प्रेझेंटेशन आमच्या दळवी साहेबांनी आमच्या पालकमंत्री साहेबांसमोर केलं, मी अनेक यांच्या अगोदरही अध्यक्ष बघितले, पण असं प्रेझेंटेशन मी इतर अध्यक्षांना करताना बघितलं नाही. मनीषजी, आपण जे करताय खरोखरच जेवढी प्रशंसा करेल तसं तेवढं कमी आहे असं मला वाटतं. तुम्ही असंच काम करत राहा, तुमचे सगळे सहकारी असेच काम करत राहू दे. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा बँकेची निवडणूक लागेल, सगळेचे सगळे संचालक हे राणे साहेबांच्याच विचाराचे येतील याची मला खात्री आहे. तुम्ही दांटसांकडे बघू नका, कधी काही होऊ शकतं. आता काय चाललं माहितीये ना, काही होऊ शकतं. म्हणून तुम्ही काय काळजी करू नका, आम्ही सगळे बरोबर आहोत. येणाऱ्या काळात सगळे बरोबरच राहू, कसेही राहू, पण राहू. येणारा काळ ठरवेल. मनीषजी आणि आपले सगळे सहकारी माझ्याकडून उद्घाटन केल्याबद्दल
मी मनापासून ते मॅनेजर कुठे आहेत साहेब, त्याला तुमचे आभार व्यक्त करतो आणि आमच्या सगळ्यांवर लक्ष ठेवा. बँक म्हणून जास्त नको, द्यायचं काम करा, घ्यायचं काम आमच्यावर सोडा. घ्यायचं म्हणजे जास्त वसुली वगैरे व्हायला जरा तुम्ही लक्ष ठेवा. तुम्ही प्रेम ठेवलं तर सगळं शक्य आहे. सगळ्या किल्ल्याच तुमच्याकडे तिजोरीच्या, म्हणून इकडे सगळे प्रामाणिक आहेत. कोण असं थकबाकी मुद्दामून ठेवेल किंवा काहीतरी भरणार नाही असे आमच्या कोकणात तसे मिळणं कठीण आहे. सगळे आमच्याकडे प्रामाणिक आहात. बँक प्रामाणिकपणे काम करते. तुमचे सगळे सहकारी मनीजीपासून आमचे सगळे संचालक चांगल्या दिशेने बँक नेत आहे. येणाऱ्या काळामध्ये उलाढाल जेवढी मोठी तेवढी बँक मोठी असं आम्ही मोजतो. आणि या ग्रोथ रेटवर आपण चाललेला आहात ती अतिशय चांगली ग्रोथ रेट आहे. जिल्हा बँकेत आहेत हे सगळे मिळून सगळी टीम, आमदार नितेश राणे आहेत, डांटसजी आहेत, ही सगळी टीम जिल्हा बँकेला महाराष्ट्रात एक नंबर कसं करता येईल तर नव्हे तर देशात एक नंबर कसं करता येईल ह्याच्यासाठी ही सगळी मंडळी कामाला लागली आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. वैभववाडी खून प्रकरणी शहरात निषेध रॅली. माडखोल ग्रामस्थांचं आंदोलन, महावितरणला धडक. आणि कुडाळमधील त्या युवकाची मृत्यूशी झुंज ठरली अपयशी. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.